आमची भागूबाई पावसात भिजून आलेली आहे आणि आता तिची गंमत बघा ती काय करते ती बघूया आपण. पावसात भिजून आली, एवढ्या पावसात बाहेर जायची काय करत होती हिला. आता बघा किती भिजली आहे, किती ओलं झालंय अंग ते आणि आता ती अंग साफ करत बसणार आहे. पिल्लांची आई झाली आहे ती आणि तरी सुद्धा बाहेर फिरणं तिने सोडलेलं नाहीये. किती नाटकं ही. कशाला जायचं पावसाळ्यात एवढं भिजून यायचं होतं तर. ही अशी कामं मग थोडी आम्हाला करावी लागतात, पुसावं लागतं. किती पाणी आहे साठलेलं.